नमस्कार, मी तन्वी, तन्वी टेस्टी फूड अँड क्रिएटिव्हिटीमध्ये आपले स्वागत आहे. आजपासून आपण गवराईचे वेगवेगळे असे व्हिडिओ पाहणार आहे. याआधी मी तुम्हाला गवराईचे राजमाता जिजाऊंच्या रूपातली गवराई दाखवलेली आहे, तसेच तुळशीसमोर रांगोळी घालणारी, ताक घुसळणारी, गवराईची ओटी भरताना, गवराईला बांगड्या भरताना असे वेगवेगळे व्हिडिओ मी दाखवलेले आहे. असेच आपण छान छान व्हिडिओ इथून पुढेही घेऊन येणार आहे. तर त्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझे सगळे व्हिडिओ तुम्हाला मिळून जातील. त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपी, वेगवेगळे डेकोरेशन, गवरी डेकोरेशन, थीम वॉल केक, रांगोळ्या तुम्हाला मिळून जातील. तर इथे मी हे स्टँड घेतलेलं आहे, स्टँड असं ठेवायचं आहे. आपण आता इथे लेगिन्स घेतलेली आहे मी, जे पाय लेगिन्स तयार करून घेतलेले आहेत. तर हे सगळं कसं बनवायचं याचाही मी एक व्हिडिओ बनवलेला आहे, तर त्याची मी डिस्क्रिप्शन बॉक्स देत आहे. या टाईपमध्ये स्टँडमध्ये दोन्ही पाय अडकून घ्यायचे आहेत आणि याच्यावर आपण डब्बा ठेवायचा आहे. त्या डब्यामध्ये पण मी धान्य भरलेलं आहे. ही कळशी एक घेतलेली आहे, या कळशीमध्ये पण मी धान्य भरून घेतलेलं आहे. आणि हलू नये म्हणून आपण कळशी आणि डब्बा हे असं व्यवस्थित जॉईंट करून घ्यायचं आहे, चिकटून घ्यायचं आहे. तर या टाईपमध्ये आपण साचा बनवलेला आहे. आणि इथे आपण ही दांडिया जो मुखवटा ठेवण्यासाठी हे केलेलं आहे ते इथे ठेवून घ्यायचं आहे. आणि कळशीला हे एकदम असं फिट्ट ओढणी कॉटनच्या ओढणीच्या सहाय्याने इथं व्यवस्थित फिट्ट करून घ्यायचं आहे. इथं मी बांधून घेतलेलं आहे एकदम छान असं. आता इथे साडी आपण साडीचा पदर करून त्याची पिनअप करायचा आहे आणि मधल्या भागाच्या निर्या करून समोर घ्यायच्या आहेत. आणि नेसणीचा भाग आहे तो कळशीच्या मागच्या साईडला घ्यायचा आहे. आणि साडी फोल्ड करून गळ्याच्या इथे बांधून घ्यायची आहे नाडीच्या सहाय्याने. आणि जो पदर आहे तो पदर असा गोल फिरवून या टाईपमध्ये द्यायचा आहे. तात्पुरता द्यायचा आहे, आपण नंतर व्यवस्थित करणार आहे त्याला. तर इथे हा जो लेगिन्सचा पाय आहे तर शेवटी इथे शेवटचा काट घ्यायचा आणि इथे पिन लावून घ्यायची आहे. जेवढी साडी समोर ओढता येईल तेवढी ओढून घ्यायची आहे, कारण तिथे आपल्याला निर्या हव्या आहेत. तर इथे पिन लावून आपण इथे पॅक करून घेणार आहे. आणि हा पाय असा फोल्ड करायचा आहे आणि मधल्या निर्या अशा समोर ठेवायच्या आहे. आता इथे पाय व्यवस्थित करून घ्यायचा आहे आपण. आता हा दुसरा पाय असा ठेवायचा आहे. तर हा पाय राहतो व्यवस्थित, पण गेल्या वर्षी बऱ्याच जणांचं हे होतं की हा पाय राहत नाही म्हणून. तर त्यासाठी मी एक आयडिया आणलेली आहे. तर मी इथे ठेवून माझं हे व्यवस्थित बसतं, तरी पण मी तुम्हाला दाखवते की नाही बसला तर काय करायचं आहे. इथल्या समोरचे आपण निर्या व्यवस्थित करून घेऊया. जर इथे पाय व्यवस्थित नाही बसला तर मी इथे एक स्केल घेतलेली आहे, लाकडी स्केल. ती अशी उभी करायची आहे. होऊ शकतं तुम्ही एकदम व्यवस्थित उभं राहतं किंवा एखादी लाकडी पट्टी जरी असेल तर ती इथं उभं केलं तरी चालेल. आणि इथे आपण अशी पिन लावून घ्यायची आहे, पाय उभं करायचा आणि पिन लावून घ्यायची आहे. आता आपण पाय लावून घेऊयात. तर जी लेगिन्स आहे त्याचा मी ते रबर लावला होता, तो रबर आपण काढून जे आपण पाय बनवले आहे त्याच्यावरती असा लावून घ्यायचा आहे. तर पाय कसे बनवले याचा मी व्हिडिओ बनवला आहे, तर तुम्ही तो माझ्या चॅनलवर जाऊन बघू शकता किंवा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देत आहे, तो तुम्ही पाहू शकता. तर या टाईपमध्ये आपण पाय लावून घेतलेला आहे. आता मांडी घातलेली दाखवायची आहे, एक मांडी घातलेली. तर हा आडवा पाय आहे, तो इकडे पण आपण दुसरा दबा बनवलेला पाय आपण इथे लावून घेणार आहे. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझे वेगवेगळे व्हिडिओ, वेगवेगळ्या रेसिपी, वेगवेगळ्या प्रकारचे डेकोरेशन, रांगोळ्या, थीम वाले केक तुम्हाला मिळून जातील. तर इथे आपण असा पाय दुमडलेला दाखवायचा एक साईडनी. आता आपण पदर देऊया. पदर हा असा बनवून घ्यायचा आहे आणि मागून थोडासा असं ओढून
व्यवस्थित असा पदर द्यायचा आहे। आणि जो काट आहे तो आपण पिनअप करून घेणार आहे। तर पाहू शकता हा काट आणि मागचा काट असा आपण दांडियाला कव्हर करून पिन लावून घ्यायचे आहे। आता ह्यांच्या समोरच्या निऱ्या आहेत त्या इथे एकसारख्या अशा करून घेऊया तर यापूर्वी मी राजमाता जिजाऊंच्या रूपातली गवराई दाखवलेली आहे। तुळशी समोर आंघोळी घालणारी तसेच ताक घुसळणारी गवराईला बांगड्या भरताना गवराईची ओटी भरताना असे व्हिडिओ दाखवलेले आहेत, ते तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन पाहू शकता। तर आता आपण मुखवटा लावून घेऊया। हा जो कॉईनचा हार नेकलेस जो आहे हा मी कसा बनवायचा त्याचाही मी व्हिडिओ माझ्या चॅनलवर टाकलेला आहे, तो तुम्ही पाहू शकता किंवा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्येही याची लिंक देत आहे। तर हा दुसरा नेकलेस मी बनवलेला आहे तोही तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन पहा किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन पहा। तर एकदम छान अशी आपली गवराई तयार व्हायला लागलेली आहे। आता आपण हात जोडून घेऊया। मी सांगितल्याप्रमाणे हे हात मी रेडीमेड वापरलेले आहेत, तुम्हाला तुमच्याकडे जर हे असे मिळत नसतील तर तुम्ही हँड ग्लोव्ज असतात जे आपण टू व्हीलरवर वापरतो उन्हाळ्याच्या दिवसामध्ये, ते हँड ग्लोव्ज घेऊन त्याच्यामध्ये फोम भरून तुम्ही ते हात बनवू शकता। तर मी माझे याआधीचे सगळे व्हिडिओ ते हँड ग्लोव्ज वापरूनच बनवलेले आहेत, ते तुम्ही पाहू शकता। तर या टाईपमध्ये हे हात आपण इथे दांडियाला बांधून घेणार आहे। चिकटपट्टीच्या साह्याने आपण दोन्ही हात व्यवस्थित अशी चिकटून घेणार आहे। एकदम छान आणि मस्त अशी आपली गवराई रेडी झाली। अशाच छान छान व्हिडिओंसाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला इथून पुढचे सगळे गवराईंचे व्हिडिओ तुम्हाला मिळून जातील। परत आपण भेटू अशाच एका गवराईच्या किंवा गणपतीच्या छान छान व्हिडिओ सोबत। थँक्यू। I'm sorry.